नमस्कार, तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तर जरा आज मी पिंक कलरच्या साडीसाठी किंवा तर तुम्ही ऑफिसला जात असाल आणि तुम्हाला काहीतरी म्हणजे असं वेगळं करायचं आहे. काय होतं, काठपदराच्या साड्या तर आपण घालतो, पण दिवसभर त्या कॅरी करणं म्हणजे खूप अवघड होतं. म्हणजे काय होतं, ती एवढी हेवी साडी आणि त्याच्यावरती आपण असं म्हणजे ते थोड्या टाईमसाठी म्हणजे फोटोजसाठी म्हणा किंवा मग फक्त म्हणजे फोटो काढायला किंवा रील्स बनवायला किंवा फोटोजसाठीच ठीक वाटते ती साडी. पण जर दिवसभर ती साडी घालून अंगावरती इकडे तिकडे फिरायचं काम करायचं म्हटलं नाही होत. तर मग कधी कधी असे सिंपल साड्या, सिंपल पण सोबर अशा साड्या चांगल्या दिसतात. तर मग अशाच साड्यांवरती तुम्ही कशी हेअरस्टाईल करू शकता किंवा मग तुम्ही कसा मेकअप करू शकता, तुम्ही ज्वेलरी कशी घालू शकता, म्हणजे खूप सिंपल लुक लाईक ऑफिससाठी म्हणा किंवा तुम्ही एखाद्या स्कूलमध्ये टीचर आहात त्याच्यासाठी म्हणा. तर आज आपण तेच बघणार. तुम्ही बघू शकता म्हणजे आज मी फक्त एक बांगडी घातलेली आहे. थोडेसे इयरिंग हेवी ठेवलेले आहेत कारण की लुक सिम्पल आहे पूर्ण आपलं. म्हणजे साडी सिम्पल आहे, ब्लाऊज सिम्पल आहे. मी ना बँगल्स जास्त घातले आहेत. मेकअप पण खूप थोडासा लाईट मेकअप केले आहे, तुम्ही बघू शकता. आणि फक्त मला वाटतं मी एक टिकटॉकची पिन वापरून ही वाली हेअरस्टाईल बनवलेली आहे. खूप अगदी इझी आहे. याचा व्हिडिओ मी पोस्ट करेलच, तुम्ही नक्की बघा. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही प्लीज नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय